चला हवाई उद्यामधील तुकरटवाडीमध्ये आपल्याला दर आठवड्याला हास्य डोस मिळत कॉमेडीची पर्वणी मिळत असते. सगळेच विनोदवीर सज्ज होतात आपल्याला कॉमेडी राईड घडवण्यासाठी. तुम्हाला या विनोदवीरांपैकी कोणता विनोदवीर जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या विनोदवीरांपैकी एक असलेला कुशल बद्रिके त्याची सुद्धा आपली एक हटके स्टाईल आहे आणि त्याच्या हटके स्टाईलमध्ये घडली आहे धमाकेदार कॉमेडी. याच त्यांनी घडवलेल्या धमाकेदार क्षणांपैकी काही खास किट्स आज आम्ही या व्हिडिओमधून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. चला पाहूयात. ही चुगल बंदी केली पाहिजे. जरा वय सरकून घे बस. नाही ही माझ्या पिल्लूची जागा आहे. सॉरी. एवढं काय करू तुझ्या पिल्लूच, मांडीवर घे की त्याला. तू काय बोलताय, माझ्या नवऱ्याला मांडीत घेऊ का? भयो, मला वाटलं शेळीच पिल्लू आहे काय. थँक्यू पिल्लू. मला वाटलं होतं शेळीचं पिल्लू आहे, हे तर कुत्र्याच आहे. तुझी जानू ना बाबा. मी ऐकी आता तिकडं नाही, जाणून बुजून नसेल केलं त्याने. बापर, गुळाचा खडा तुझ्या एवढा चाललाय. चांगलं केलं एवढा अंदाज. हा गुळ गुळ तुला गोड ऐकलं बघा. जाणू घे घे पिल्लू. थँक्यू पिल्लू. नाचायचंच आहे ना, तसं चोरून घरात कशाला नाचायचं. बगीचात जाऊन नाचूया ना. मामा थांबलाय ना तिकडं. पोलीस मामा थांबलाय ना तिकडं. मग बाहेर गेलो तर बगीचा सुजवल आपला. काय आणलंय तुम्ही? तुझे म्हणली होतीस जे तुझ्या मनात होत. नाही आणलंय ना ते महत्वाचं आहे. मग आता काय, बदरी पडलं आणि पवित्र झालं असं म्हणावं? नाही बदरी पडलं आणि पवित्र झालं असं म्हणलंस तरी. नाही बरं झालं तुम्ही चपला आणल्या. मला ना चपला हव्याच होतात, मला लय आवडतात. मला माहितीये ना तुला खायला आवडतात. काय म्हणताय? घालायला आवडतात. घालायला चपला. केवढ्याला आणल्या? केवढ्याला म्हणजे फुकट आणल्या. फुकट कस काय? जिच्या होत्या ना तिच्याकडे असं 10 मिनिटं टक्का मका टक्का मका बघत राहिलो अशी फेकून मारली तिने. पण तिने एक मारली असेल, दुसरी कशी आणली? मग मी लगेच चिठी मारली, दुसरी आपोआप आली. बर झालं तुम्ही आलात. मी एक नंबर लोभी बाई आहे. काय बोलताय तुम्ही? मी सांगतो ना तुला, एक नंबर लोभी बाई. कशावरून? आता बघ,
हीच आहे ना ती राधिका मसाल्याची मालकीन. हीच आहे. 3,500 कोटीची मालकीन कोण आहे? अहो तीच आहे, अख्ख्या भारताला माहिती आहे. मग एका एका परडेसाठी एवढ्या लांब जयपूरला यायची गरज काय? तंगडतोड करत आपली तुम्ही काहीतरी वांगाळ बोलताय उगाच. आणि तर मॅडम ते गुरुनाथ सरांचा जरा नंबर मिळेल का मला? त्यान कशा पाई? मला असं विचारायचं की बा तुझ्याकडं अशी कुठली जडीबुटी आहे की घरात एवढी कडकनाथ कोंबडी असताना बी बाहेर बॉयलर जमवली. भाई क्या हालचाल? नाही ना हालचाल बिलचाल काय करायचं मेलू न बाई. मतलब ये पूरा जो अभी केस भी चालू है वो तेरा चालू है क्या भाई? हाँ. अलग ये अलग है. तो मेला है, हे फीमेला है. तेरे को समझ में आ गया ना भाई? भाई नहीं वही नहीं. अरे वही नहीं मेरी जान. मग भाईच बरे. कोण आहे हा व्याकरणाचा खुनी? क्या बोल रहा? मतलब ये जो मर गया है जिसका खून हो गया है उसका नाम व्याकरण है? मतलब ये सिद्धांत छाया नहीं है? ओ माय गॉड, म्हणजे हा जो मरून पडलाय तो व्याकरण आहे, सिद्धांत छाया नाहीये. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे व्याकरणला जर का सख्खा भाऊ असेल तर त्याचं काय नाव असेल? त्याचं काय नाव असेल? अर्जुन. अर्जुन. मग त्याच्या आई बोलू शकेल मेरे व्याकरण अर्जुन आएंगे. मेरे व्याकरण अर्जुन आएंगे. तर समज रहा है ना? लग नहीं रहा है तेरे मुंह. कन्फर्म तुमची केस लढणार आहे का? नाही नाही, काय असं वकील ठेवले म्हणून कोर्ट तुम्हाला शिक्षा पण करू शकते बरोबर? नाही नाही, जमेल जमेल, त्याला जमेल. जमणार ना भाई? मेरे को सब जमताय. बघा हा वकील माझ्यासाठी लकी आहे. मग बोला ना जमताय. तू लकी बोलणे का जरूरत आहे का तेरे को? आली आली लगजरी उभी राहिली मांडवादारी, मांडवाला शोभ किती आली बेंजोवाले. आओ बेंजोवाले, बेंजो जोराने वाजवले, बेंजो जोराने वाजवले, बेंजोवाले जोराने वाजवले. आम्ही नवऱ्या मुलाची आई आहे आणि हे बाप आहेत. काय सांगता? सुख सुख पोरीच्या नशिबात सुख. नाही पण घर चांगलं आहे हा पोरीचं, हे सगळी माणसं चांगली. फक्त एक आई सोडली ना तर सगळं बाई चांगलं आहे. आईचं का बाई? आईचं बोलले का मी? माझा हे मेलीच असच, माझ्या ना तोंडात काही राहत नाही, म्हणजे सत्य पटकन तोंडात बाहेर पडतो. तुम्हाला म्हणून सांगते, एक नंबर डॅमेज भाई. अय मला दोन पुरे देव. जे ताटा दिलं ना ते पहिलं खा. अरे खा नाही मिळालं का तुला? अय वरटतो कशाला? तो म्हणतोय तो दे ना दोन पुऱ्या. मग काय? हे घे खा, खा सगळे खा. आता मी तरी काय बोल. हॅलो, माझी मीटिंग चालू आहे. भाजी कसली खाणार आहेस? माझी मीटिंग चालू आहे. आज घरी येणार आहेस का? माझी मीटिंग चालू आहे. सुगंधा तू येत येणार नाही आहे. मी येणार आहे. नाही पण तुझी मीटिंग चालू आहे ना? माझी मीटिंग चालू आहे.
पण तुमचं काय चालू आहे? माझं सेटिंग. किती दिवस ही असं नोकरी नोकरी करणार? हा, 10 ते 5 कोणाची तरी चाकरी करायची, नंतर मग बॉसच्या शिव्या खायच्या, आणि किती पैसे मिळतात हे मुडभर. त्याने काय होणार आहे तुमचं? एज हू कहू चू, पण एज कहू चू. अरे 15 वर्ष थया मारा त्यांना. बंदर कोणाक बोलतात? अरे 15 वर्ष म्हणजे 15 वर्ष झाली लग्नाला म्हणते मी. हा, तर या माणूस साधं अमेरिकेला घेऊन गेला नाही. गो अमेरिका म्हणजे काय? भाजी मंडई. हा, भाजी आणू गेलो आणि इलो. काय बोलता? ए मने खबर नाही, मला अमेरिकेला जायचं म्हणजे जायचं. ह्याला म्हणतात स्वप्न, आणि मी त्यांना मोठा बिझनेसमॅन करून दाखवीन. अरे कसले होत आहेत बिझनेसमॅन? हा माणूस आहे ना, टॅक्सी मधनं उतरतो ना, तर उतरताना सीट पुसून देतो त्याला. असं बोलते तू? असं बोलते तू दाजींना? अगं दाजी असतील दिसायला थोडेसे बावळट, म्हणून का असं डायरेक्ट बोलायचं? अरे भुंगा असतो की नाही भुंगा, तो दिसत थोडासा विचित्र, पण त्याची खरी पॉवर असते ती तो कानात गेल्यानंतरच कळतो. तू माका भुंगो म्हणतोस का? ते पॉवर बोललं ते बघा ना जरा तुम्ही. पॉवर महत्वाची. बरोबर, सांग सांग पुढे सांग. अरे गांडूळ असत एवढस, पण अख्खी जमीन पोखरण्याची ताकद त्याच्यात असते. घ्या चायला. चा आईलाय, घ्या तो. घ्या घ्या. कसला पांचट चाय? बिस्किट घ्या ना मग. नुसतं बेतवय. मी काय म्हणते, तुम्हाला यांच्या बरोबर पिक्चर करायचंय का लग्न करायचंय? यांच्या बरोबर कोण लग्न करील? मी केलं ना. काय सांगताय? मा नमस्कार वहिनी, नमस्कार नमस्कार. काय म्हणत होता तुम्ही चहाला? नाही नाही नाही, चहा एकदम फक्कड झाला बरं का? एकदम मस्त झालाय चहा. तुमच्या हाताला चव आहे वहिनी. हो हो, बोटच बुडवून बसली होती मगाशी त्याच्यात. हे बघ, सगळे काय पिक्चर माझे असे डब्यात गेले नाहीत. माझे काय काय पिक्चर काय चाललंय माहितीये? तो हा पिक्चर बायको रुसली मेवणी हसली. काय चालला होता? बाप रे, वा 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 वा. कसं काय? कसं काय म्हणजे? अरे आपण पब्लिकला ऑफरच तशी दिली होती. काय दिली ती ऑफर? जो पण माणूस आपल्या मेवणीला घेऊन पिक्चरला येईल त्याला एक तिकीट फ्री. मग मग काय, एका माणसावर 3-3 तिकीट खपवत होते माझे. एकात कसे 3-3 खपायचे? कसं आहे, एक माणूस त्याच्या मेवणीला घेऊन पिक्चरला यायचा, आणि मग आपला नवरा मेवणीला घेऊन पिक्चरला तर गेला नाही ना, हे बघायला त्याची मायको यायची. एकाच 3. खरंच यायचे का हो मेवणीला घेऊन? अरे म्हणजे काय, मी स्वतः गेलो तो मेवणीला घेऊन. तुमच्यासाठी नाश्ता करते. हा, अजून काही हवंय? ते लाज झाली. भुकटी मारून जाळ काढी ना. हात तर लावून दाखव माझ्या पोराला. सुरेश तुमचा मुलगा आहे? कोण सुरेश? तो पंख्यावर बसलाय तो सुरेश. तुमचा मुलगा आहे का? ए सुर्या, मला काय माहिती नाही का, कांद्या पोह्याच्या कार्यक्रमाला अख्खी फॅमिली घेऊन आलास का रे? वा, तो जनार्दन तिथे माळ्यावर बसलाय, ती प्रमिला ताई तिथे सिलेंडरवर बसलीय, आणि हा जॉन टेबलाखाली बसलास काय रे जॉन? काय सांगताय, तुमच्या टेबलाखाली असत, आमच्या टेबलावर असत. काय हे जॉन? परत जर असे जोक केले ना तर सविता बरोबर अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवीन. वा कडक. 12 वर्ष झाली तिला मरून. काय बोलताय ते सविता? जॉन जॉनी जनार्दन. पण कोण आहे ते? भूता भूता. काय नाही काय नाही, तुम्ही फार सिरियस नका हो. भूत म्हणजे ती फक्त बाबांनाच दिसतात, त्याच्यात काही असं घाबरण्यासारखं नाहीये.
व्हाट व्हाट काय तुम्हाला नाही तुम्ही बसा हा जन्या तुमच्या बाजूला मोड्यावर बसलाय तिकडे ए जन्या उठ उठ जन्या ऐका ना जन्या भाऊ ऐका ना इथं बसू नका तुम्ही नाहीतर हे घुसेल तुम्हाला कुशल बद्रिकेची ही कॉमेडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट मध्ये सांगा शिवाय अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कळवा मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राइब करा बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.